Hello students and welcome to this last video of the second chapter of the subject mobile and wireless communication. I am Mrs. Pawar. These are the course outcomes of the subject and these are the unit outcomes of the second unit. So in today's video we are going to see what are the different methods of improving capacity in cellular system. म्हणजे सेल्युलर सिस्टीमची कपॅसिटी वाढवण्यासाठी आपण जास्त त्यांना क्वालिटी ऑफ सर्व्हिस प्रोव्हाइड करण्यासाठी सबस्क्रायबर्सला किंवा युजर्सला त्याचबरोबर आपल्याला जर का ॲडिशनल कॉल्स आले किंवा ॲडिशनल हँड ऑफ रिक्वेस्ट आल्या तर आपण कसं प्रत्येक रिक्वेस्टला अटेंड करू शकू यासाठी कपॅसिटी इन्क्रीज करायची गरज असते. इन्क्रीज करण्यासाठी काय काय मेथड्स यूज करतो ते आज आपण बघणार आहोत. ओके, सी हिअर मेथड्स फॉर इम्प्रूव्हिंग कपॅसिटी इन सेल्युलर सिस्टीम. The first is cell splitting. Cell splitting means subdividing a congested cell into smaller cells. म्हणजे एखादी पर्टिक्युलर सेल आपण घेतली त्या सेलमध्ये जर का जास्त कंजेशन झालं असेल म्हणजे युजर्स खूप जास्त असतील ॲट अ टाईम खूप जास्त कॉल्स हँडल करायला लागत असतील तर आपण त्या कंजेस्टेड सेलला त्याच्यापेक्षा लहान साईजच्या सेलमध्ये डिवाइड करतो. याला म्हणतात सेल स्प्लिटिंग. द सेकंड मेथड इज सेक्टरिंग. Sectoring is in sectoring directional antennas to control the interference and frequency reuse. म्हणजे आपण याच्या आधीच्या व्हिडिओजमध्ये बघितलं की जे अँटेनाज यूज होत होते ते ओमनी डायरेक्शनल म्हणजे सगळ्या डायरेक्शनमध्ये सेम इंटेन्सिटीने सिग्नल सेंड करणारे अँटेनाज होते. पण सेक्टरिंगमध्ये काय केलं जातं, ओमनी डायरेक्शनल अँटेना यूज न करता डायरेक्शनल अँटेनाज यूज केले जातात की हे अँटेनाज एका पर्टिक्युलर डायरेक्शनमध्ये मॅक्सिमम इंटेन्सिटीने सिग्नल सेंड करतात आणि बाकीच्या सगळ्या डायरेक्शनमध्ये हा सिग्नल निग्लिजिबल असतो. देन द थर्ड मेथड इज कव्हरेज झोन. डिस्ट्रीब्युटिंग द कव्हरेज ऑफ अ सेल अँड एक्सटेंड्स द सेल बाउंड्री टू हार्ड टू रीच प्लेस. म्हणजे ज्या ठिकाणी सिग्नल आपला पोचू शकत नाही किंवा हार्ड टू रीच अशी प्लेस असेल तर त्या ठिकाणी आपण कव्हरेज एक्सटेंड करतो. याला म्हणतात कव्हरेज झोन. सो या तिन्ही मेथड्स आपण आता वन बाय वन स्टडी करणार आहे. द फर्स्ट इज सेल स्प्लिटिंग. सेल स्प्लिटिंग इज द प्रोसेस ऑफ सबडिवायडिंग अ कंजेस्टेड सेल इंटू स्मॉलर सेल्स कॉल्ड ॲज मायक्रो सेल्स. सो प्रत्येक सेलमध्ये आपण त्याच्यापेक्षा लहान साईजची सेल जर का आपण डिफाईन केली तर त्याला आपण म्हणणार मायक्रो सेल. Each with its own base station and a corresponding reduction in antenna height and transmitter power. जसा साईज लहान झाला सेलचा त्याप्रमाणे त्याला पॉवरसुद्धा कमी लागणार कारण आपल्याला कमी एरिया कव्हर करायचा आहे. ओके, सो या पर्टिक्युलर सेलचं बेस स्टेशन हे त्याचं इंडिव्हिज्युअल असणार आहे किंवा असतं आणि जशा पॉवर रिक्वायरमेंट कमी झाले त्यामुळे अँटेनाची पॉवर आणि अँटेनाची हाईटसुद्धा आता आपण रिड्यूस करू शकतो. See the second point, cell splitting increases the capacity of a cellular system since it increases the number of times that channels are reused. So channel reuse करायला सुद्धा आपल्याला जास्त स्कोप राहतो सेल स्प्लिटिंग मध्ये. See in this diagram ह्या ज्या ग्रे कलर्ड सेल्स आहेत त्या सेल्युलर सिस्टीमच्या सेल्स आहेत आणि त्याच्या आतमध्ये हा जो लहान साईज असलेल्या जरा लाईटर शेडमधल्या सेल्स दिसत आहेत ते आपण सेल स्प्लिटिंग केले. इथे तुमच्या लक्षात येईल की साईज त्याचा रिड्यूस झालेला असल्यामुळे इथे आपल्याला कमी अँटेना हाईट आणि कमी ट्रान्समिटर पॉवर असलेला अँटेना यूज करू शकतो. सो दिस इज द सेल स्प्लिटिंग. See here in this diagram we have shown that each cell will have its own transmitting and receiving antenna आणि प्रत्येक मायक्रो सेलमध्ये सुद्धा सेपरेट बेस स्टेशन असतं. ओके, जनरली स्मॉल सेल्स आहेत त्या अर्बन एरियासाठी यूज केल्या जातात कारण तिथे क्राउडेड जास्त असतात कॉल्स किंवा मोबाईल युजर्स. सो तिथे आपल्याला जास्त कंजेस्टेड सेल्स ऑब्झर्व करायला मिळतात. सो इन दॅट केस वी विल स्प्लिट द सेल्स इन अर्बन एरियाज. Now see here, in practice not all the cells are split at the same time. So सगळ्याच्या सगळ्या सेल्सला आपण स्प्लिट करणार नाही. This means that different size cells will exist simultaneously.
ज्या सेल्स कंजस्टेड नाही आहे, जिथे जास्त ट्रॅफिक नाही आहे, त्या ॲज इट इज यूज केल्या जाणार. पण ज्या ठिकाणी जास्त कंजेशन यायला लागले, ज्या ठिकाणी जास्त कॉलचा ट्रॅफिक आहे, ओके, त्या ठिकाणी फक्त सेल स्प्लिटिंग केलं जातं. म्हणजे ॲट अ टाईम मायक्रो सेल्ससुद्धा काही ठिकाणी आहेत आणि काही ठिकाणी नॉर्मल सेल्ससुद्धा आहेत. सो ॲट अ टाईम दोन्हीही सायमल्टेनियसली एक्झिस्ट करतात. In such situations, special care needs to be taken to keep the distance between co-channel cells at the required minimum, and hence channel assignments become more complicated. So now you can imagine how the complications will be increased, because आपल्याला माहिती आहे की जेव्हा आपण एखादा चॅनल रियूज करतो, तेच चॅनल त्याच्या दुसऱ्या कुठल्या तरी सेलमध्ये परत एकदा रियूज होतं, किंवा त्याच सेलमध्ये वेगळ्या वेगळ्या सबस्क्रायबरसाठी वेगळी चॅनल्स आपण यूज करतो. तर सेम चॅनल आपण दुसऱ्या कोणासाठी तरी यूज करू शकतो. हा जो इंटरफिअरन्स आहे आपल्याला अवॉइड करायचा असेल तर आपल्याला हे ॲलोकेशन आहे ते खूप पर्टिक्युलरली केअर घेऊन करावं लागतं. सी, आता इथे थोडं कलर्ड सेल स्ट्रक्चर दाखवल्यामुळे इझिली लक्षात येऊ शकतं. ओके, व्हाईटमध्ये चॅनल सबसेट 1 आहे, ग्रीनमध्ये चॅनल सबसेट 2, रेडमध्ये चॅनल सबसेट 3, ऑरेंज 4, ब्लू 5, पिंक 6, डार्क पिंक 7, and the antenna is shown as base transceiver station, BTS. ओके, सो आता तुम्ही बघा इकडे हा पर्टिक्युलर रिजन. आय होप इट इज क्लिअर टू यू. आता बघा इकडे, इथे ही व्हाईट सेल आहे. व्हाईट म्हणजे चॅनल सबसेट 1 आहे. तर त्याच्या आतमध्ये जी मायक्रो सेल आहे त्याला आपण चॅनल सबसेट 3 यूज केला आहे. इथे ब्लू कलर सेल आहे, म्हणजे त्या पर्टिक्युलर सेलमध्ये कुठला चॅनल यूज होतो आहे, फ्रिक्वेन्सी चॅनल, चॅनल सबसेट 5 यूज होतं आहे. पण त्याच्यातली जी मायक्रो सेल आहे त्याला आपल्याला दुसरं चॅनल यूज करावं लागणार. सो इथे चॅनल सबसेट 4 यूज केला आहे. आणि एक गोष्ट लक्षात घ्या की इथे जरी आपण मायक्रो सेल्स यूज केल्या तरी त्याच्या नेबरिंग सेलमध्ये सेम कलर नाही आहे. सो कुठल्याही ॲडजस्टंट सेल्स या सेम चॅनल सबसेट यूज करणार नाहीत. डिस्टिंक्ट असलेल्या म्हणजे स्पेसमध्ये लांब असलेल्या सेल्सच सेम चॅनल यूज करतात. जवळजवळ असलेल्या सेल्सला प्रत्येकाला आपल्याला वेगळं चॅनल करायला इथे आपण पर्टिक्युलरली कंटिन्यू केलेलं आहे. ओके, हिअर ऑल्सो यू कॅन सी की सेलमध्ये चॅनल सबसेट वेगळा आहे आणि मायक्रोसेलमध्ये चॅनल सबसेट वेगळा आहे. कुठेही ॲडजसंट चॅनल्समध्ये सेम फ्रिक्वेन्सी यूज होणार नाही. Example of cell splitting. In the figure of the following slide, the base stations are placed at the corner of the cell and the area served at base station A is assumed to be saturated with traffic. म्हणजे एक सेल जी आहे A ती कंजस्टेड झाली आहे, ती सॅच्युरेट झालेली आहे. सो कंजस्टेड म्हणजे आपण त्याला काय म्हणू शकतो, ब्लॉकिंग ऑफ द बेस स्टेशन एक्सिड्स ॲक्सेप्टेबल रेट्स. जेवढे कॉल्स हँडल केली जाऊ शकतात त्याच्यापेक्षा जास्त कॉल रिक्वेस्ट येत आहेत आणि ॲक्सेप्टेबल रेटपेक्षा जास्त झाल्यात. New base stations are therefore needed in the region to increase the number of channels in the area and to reduce the area served by the single base station. आता आपल्याला न्यू बेस स्टेशन्सची रिक्वायरमेंट भासते. The smaller cells were added in such a way as to preserve the frequency reuse plan of the system. So frequency reuse plan आपण कंटिन्यू करणार आहोत. कुठल्याही ॲडजसंट सेलमध्ये सेम चॅनल सबसेट यूज होणार नाही, वेगळे वेगळे चॅनल सबसेट्स यूज होतील. फॉर एक्झाम्पल, द मायक्रोसेल बेस स्टेशन G was placed halfway between two larger stations utilizing the same channel set G. ओके, आता ह्या डायग्रॅममध्ये बघा की जी ए सेल होती ती ए सेल कंजस्टेड झाली, तर त्याला आपण सेलमध्ये स्प्लिट केलं आणि जीचा जो अँटेना आहे तो आपण इकडे बघा बाउंड्रीला प्लेस केला अँड इट विल यूज द चॅनल सबसेट ऑफ G. So here we have split the cell and we are using the antenna such that it will provide the signal to its microcell, and also frequency reuse plan is retained. Split congested cell into smaller cells. कंजेस्टेड सेल्स आहेत त्याला स्मॉलर सेलमध्ये आपण डिवाइड करतो. प्रिझर्व फ्रिक्वेन्सी रियूज प्लॅन अँड रिड्यूस ट्रान्समिशन पॉवर. सो इथे ज्या छोट्या सेल्स आहेत त्या मायक्रो सेल्स आहेत. एरिया जो आहे तो रिड्यूस कसा केला जातो,
रिड्यूस आर टू आर बाय टू, म्हणजे जी रेडियस आहे त्या सेलची ती आपण हाफमध्ये रिड्यूस केली. For the new cells to be smaller in size, the transmit power must be reduced. Transmit power of the new cells with radius half that the original cells can be found by examining the received power PR at the new and old cell boundaries and setting them equal to each other. This is necessary to ensure the frequency reuse plan for the new microcells behaves exactly as for the original cells. In our example, transmission power reduction from PR of old to PR new. Examining the receiving power at the new and old cell boundary. PR at the old boundary is proportional to PT1 R raised to minus n. आणि पी आर ॲट न्यू सेल बाउंड्री म्हणजे ही रिसिव्ड पॉवर ओल्ड सेल बाउंड्रीला किती होती, फर्स्ट इक्वेशन, आणि रिसिव्ड पॉवर ही न्यू सेल बाउंड्रीला किती आहे याचे पण इक्वेशन्स लिहिली आहे. इनिशियली रेडियस आर होती. PT1 इज द ट्रान्समिटेड पॉवर ऑफ द फर्स्ट बेस स्टेशन आणि PT2 इज द ट्रान्समिटेड पॉवर ऑफ स्मॉलर बेस स्टेशन. रेडियस जी आहे ती आरची R/2 झाली कारण आपण रेडियस हाफ केली. सो इक्वेशन आता असं झालं. If we take n equal to 4 and set the received power equal to each other, then the transmit power must be reduced 12 dB in order to fill the original coverage area. जेव्हा आपण ह्यांना इक्वेट करतो ह्या दोन इक्वेशन्सला, एनची व्हॅल्यू 4 घेतो तेव्हा PT2 काय येते, हे इक्वेशन्स रिअरेंज केल्यावरती PT1/16. ओके. सो जेव्हा तुम्ही याला DBमध्ये कन्वर्ट करता तेव्हा 12 DBनं ही पॉवर रिड्यूस करावी लागते की आपल्या मायक्रोसेलमध्ये जर का आपल्याला सेम कव्हरेज एरिया कव्हर करायचा असेल, ओरिजिनल कव्हरेज एरिया, तर सेलचा साईज लहान झाल्यामुळे पॉवरसुद्धा आपल्याला 12 DBनं रिड्यूस करायला लागली. ओके. सो हे त्याचं कॅल्क्युलेशन आपण आत्ता बघितलं. नाउ द नेक्स्ट मेथड ऑफ इन्क्रीजिंग कॅपॅसिटी इज सेक्टरिंग. The co-channel interference in cellular system may be decreased by replacing a single omnidirectional antenna at the base station by several directional antennas. It should be by. B इथे टाईप झालेला नाही, I am sorry for that. It should be replaced by replacing single omnidirectional antenna at the base station by several directional antennas, each radiating within a specified sector. सो एकच ओमनी डायरेक्शनल अँटेना की जो सगळ्या डायरेक्शनमध्ये सेम सिग्नल सेंड करतो. ओके. म्हणजे समोरच्या बाजूला पण, साईडच्या बाजूला पण, पाठीमागच्या बाजूला पण, सगळ्या डायरेक्शनमध्ये सेम इंटेन्सिटीनं सिग्नल सेंड करणारा अँटेना आहे, त्याला ओमनी डायरेक्शनल म्हणतात. तो यूज न करता आता आपण त्याच्याऐवजी सेव्हरल डायरेक्शनल अँटेनाज यूज करणार. म्हणजे हे डायरेक्शनल अँटेनाज आहेत ते एका पर्टिक्युलर डायरेक्शनमध्ये जास्त इंटेन्सिटीनं सिग्नल सेंड करतात, बाकीच्या डायरेक्शन्समध्ये सिग्नल सेंड होत नाही. नेक्स्ट पॉईंट, by using directional antennas, a given cell will receive interference and transmit with only a fraction of the available co-channel cells. Okay, the technique for decreasing co-channel interference and thus increasing system capacity by using directional antenna is called sectoring. So sectoring म्हणजे काय आहे? It is decreasing co-channel interference and increasing system capacity by using directional antennas. Is called as sectoring. A cell is normally partitioned into their 1, 2, 0, 0 sectors or 6, 6, 0, 0 sectors. नेक्स्ट डायग्राममध्ये आपण बघणार आहे सेक्टरिंग कसं होतं. सी हिअर. आता इथे सेक्टरिंग त्यांनी केलेलं आहे. वरती फर्स्ट डायग्राममध्ये दिस इज 120 डिग्रीज सेक्टरिंग, म्हणजे ह्या कम्प्लीट सेलला 120 डिग्रीजमध्ये 3 ठिकाणी डिवाइड केलं, कारण टोटल जर का फुल सेल कव्हरेज बघितलं तर 360 डिग्रीज आहे, राईट. 360ला आपण 120, 120 आणि 120 अशा 3 सेक्टर्समध्ये डिवाइड केलं अँगलप्रमाणे. सो या एका सेलमध्ये आता 3 सेक्टर्स झाले अँड ईच इज कवरिंग 120 डिग्रीज. सिमिलरली हिअर हेक्झागोन आहे, हेक्झागोनला आपल्याला 60 डिग्री सेक्टरिंगमध्ये केल्यावरती त्याचे 6 पार्ट्स झाले. ओके. सो दिस इज सेक्टरिंग.
ओके. नाउ इन दिस डायग्राम यू कॅन सी, आता बघा इकडे ही जी डॉटेड लाईन दिसते हे सेक्टरिंग केलं आहे आपण. आणि ह्या रिजनसाठी डायरेक्शनल अँटेना यूज केला जाणार, जो हा पर्टिक्युलर एरिया कव्हर करेल, याच डायरेक्शनमध्ये सिग्नल सेंड करेल. त्याच्या पाठीमागच्या बाजूला, साईडच्या बाजूला कुठेही सिग्नल सेंड होणार नाही. ज्या सेक्टरसाठी तो डायरेक्शनल अँटेना यूज होतो त्या सेक्टरसाठीच तो एरिया कव्हर करणार. दिस इज द एक्झाम्पल ऑफ डायरेक्शनल अँटेनाज. त्या पर्टिक्युलर डायरेक्शनमध्ये सिग्नल सेंड केला जातो, पाठीमागच्या डायरेक्शनमध्ये किंवा साईडच्या डायरेक्शनमध्ये नाही. Here also you can see these are the interference cells. These cells and this cell are the interference cells. Okay, and position of the mobile is here. Illustration of how 120-degree sectoring reduces interference from co-channel cells. Out of the 6 channel cells in the first tier म्हणजे level, only 2 of them interfere with the center cell. If omnidirectional antennas were used at each base station, all 6 channel cells would interfere with the center cell. तर म्हणजे काय, आपण इथे सेक्टरिंग केल्यामुळे प्रत्येक अँटेना हा त्याच्या सेक्टरच्या डायरेक्शनमध्ये सिग्नल सेंड करतो. त्यामुळे ह्या 2च सेल्स आहेत ज्या सेंटर सेल बरोबर इंटरफिअर करू शकतात, पण बाकीची कुठलीच सेल आता इंटरफिअर करणार नाही, कारण इकडे या डायरेक्शनमध्ये सिग्नल सेंड होतो, ह्याचा या डायरेक्शनमध्ये, याचा या डायरेक्शनमध्ये. ओके, पण जर का इथे ओमनी डायरेक्शनल अँटेनाज यूज केले असते तर हा सगळ्या डायरेक्शनमध्ये सेंड करतोय, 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 तर चॅनल इंटरफिअरन्स खूप जास्त वाढला असता. सेक्टरिंग केल्यामुळे हा जो इंटरफिअरन्स आहे, को चॅनल इंटरफिअरन्स, तो खूप रिड्यूस होतो. Now next is micro cell zone concept. Antennas are placed at the outer edge of the cell. Any channel may be assigned to any zone by the base station. Mobile is served by the zone with the strongest signal. सो इथे जो अँटेना प्लेस होणार तो सेलच्या आउटर एजला प्लेस होणार. बघा इकडे प्लेस झालाय, इकडे प्लेस झालाय आणि इकडे प्लेस झालाय. आणि जो मोबाईल चा युजर आहे, हा मोबाईल युजर आहे, तो ज्या झोनमध्ये जाईल त्या झोनचं बेस स्टेशन त्याला सिग्नल प्रोव्हाइड करेल, ज्याचा स्ट्रॉंगेस्ट सिग्नल त्याला मिळेल. ओके, सपोज आता तो इथं याच्या जवळ आला तर हा त्याला सिग्नल प्रोव्हाइड करेल, लाईक दॅट. हँड ऑफ विदिन अ सेल, नो चॅनल रिअसाइनमेंट. आता इथे चॅनल रिअसाइनमेंट होणार नाही. स्विच द चॅनल टू अ डिफरंट झोन साईट. तेच चॅनल दुसऱ्या झोन साईटकडे ट्रान्सफर केलं जातं. इट रिड्युसेस इंटरफिअरन्स अँड लो पॉवर ट्रान्समिटर्स आर एम्प्लॉईड. Then sectoring increases number of handoffs, results in increased load and switching and controlling elements. As an example shown below, each of the 3 zone sites are connected to a single base station and share the same radio equipment. The antennas are placed at the outer edge of the cell. As a mobile travels in this zone, it will be served by the strongest signal. तीच डायग्राम इथे आपण थोडी मोठी बघतो आहोत. हे तिन्ही अँटेनाज आहेत किंवा ट्रान्सिवर्स आहेत, हे कनेक्ट केलेत एकाच झोन सेक्टरला. ओके, सो हा सुद्धा इथे कनेक्टेड आहे, हा पण इकडे कनेक्टेड आहे आणि हा पण इकडे कनेक्टेड आहे. ओके, अँड दिस बेस स्टेशन इज गिविंग सिग्नल टू ऑल दिस अँटेनाज. सो कुठला अँटेना त्या मोबाईल सर्व्हिसला, मोबाईल युजरला सर्व्हिस प्रोव्हाइड करेल, हे त्या झोनमध्ये गेल्यावरती जिथून स्ट्रॉंगेस्ट सिग्नल मिळतोय तो सिलेक्ट केला जातो आणि तोच त्याला सिग्नल प्रोव्हाइड करेल. Now in micro cell zone concept, the handoff is not required because mobile station retains the same frequency channel BS. Simply switches, म्हणजे बेस स्टेशन स्विच करतं चॅनल डिफरंट झोन साईटला. मोबाईल युजर जो आहे त्याचं चॅनल चेंज केलं जात नाही, तो तेच चॅनल यूज करत राहतो, फक्त बेस स्टेशन चेंज झालं. ओके, देन को चॅनल इंटरफिअरन्स रिड्यूस्ड.
large central base station replaced by several low power transmitters and thus improves the signal quality. So here we have finished with the second chapter of MWC. इट इज थेरॉटिकल सब्जेक्ट. आता तुमच्या लक्षात आलं असेल की याच्यात काही खूप जास्त प्रॉब्लेम्स नाही आहेत किंवा टेक्निकल खूप मेथड्स नाही आहेत. तर हा मेनली थेरॉटिकल सब्जेक्ट आहे. तुम्ही कन्सेप्ट्स क्लिअर करून घ्या, तुमच्या शब्दात लिहिल्या तरी चालेल. ओके. नोट्स तुम्ही ह्या PPT पॉज करून करून ह्याच लिहून काढल्या तरीसुद्धा चालेल किंवा तुम्ही दुसरं कुठलंही बुक रिफर करून त्यातल्या नोट्स फॉलो केल्या तरीसुद्धा चालेल. But you should start making notes for this subject so that it will be easier for you to write in the exam. So we stop here and from the next video we will start with the third chapter. Thank you for listening.